आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कार्तिक एकादशीच्या निमित्तानं सिंधुदुर्गातील वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी विठ्ठलाचं वाळू शिल्प साकारलंय. 1 टन वाळूपासून रंगांची उधळण करीत वेंगुर्ले आरवली समुद्रकिनाऱ्यावर विठ्ठलाचं वाळू शिल्प साकारलंय. हरि जय जय हरि जय हरि जय जय हरि जय जय हरि जय जय हरि जय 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 गोपाल कुमाये गोपाल कुमाये गोपाल कुमाये गोपाल कुमाये गोपाल कुमाये जय जग गोपाल कुमाये जय जग गोपाल कुमाये जय जग गोपाल कुमाये जय जग गोपाल कुमाये गोपाल कुमाये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.